यातली पावसाला छत्री पाहिजे. आज पण क्लायमेट बघितलं बाहेर कसं झालंय, पूर्ण ढगाळ वातावरण झालंय. आता आहे ना पावसाची काय गॅरंटी झाली. गेल्या वर्षी पण लवकरच पाऊस चालू झाला, यंदा जरा माहिती ना. अजून आजचा 31 मार्च आहे, अजून एप्रिल जायचा, मे जायचा, जूनला पावसाची गॅरंटी नाही. पूर्ण ढगाळ वातावरण झालं. तर आता काय विषय, तर दुसरी सुरुवात. गुड मॉर्निंग सर्वांना. तर वेलकम टू माय न्यू ब्लॉग. बट आता कसं आहे माहिती आहे, अलिबागला तो गॅसचा आहे ना, ते काय बोलतात रेग्युलेटर, आपला रेग्युलेटर नाही तो आतमध्ये लागतं सिलेंडरच्या वरती जे लागतं ना, तिथे मला थिंक सो ते लीक आहे. तर ते करून आणतोय आणि मला गाडीला काहीतरी करायचं, म्हणजे जाऊयाचं चल बोललो. तिकडे त्यांच्या इकडे नागावला पण जायचं, असं काहीतरी आहे. ते सगळं आहे. पहिलं हे करू, म्हणजे हे देऊ तिथं. जर त्याला टाइम लागत असेल नंतर जेवण होत असेल लगेच करून घेऊ आणि मग दुपारीपर्यंत भेटून बाकी सगळ्या गोष्टी. असं शेड्यूल आहे. असं ते मम्मी काहीतरी गॅसवर बनवते म्हणून थांबलोय, ते काढूया आणि मग निघू. हे बघा, हे पापड अजून आहेत ना, तांदळाचे झाले अजून. आज पण 2-4 दिवस पासून पापड आहेत बाकी. पण वातावरण खरंच बेकार झालं यार, एकदम बेकार झालं वातावरण, काय अर्थ नाही. झाला जाता की नाही तिकडं, तेच काके ना राऊंड मारायला गाडीवरती. हे खुलतोय, हा पाईप निघाला की ह्याचा काहीतरी प्रॉब्लेम आहे आतमध्ये. ह्यातून वास येतोय. चलो, पावणे 10 वाजले, जाऊया. चल मग झालं. हा चला, तू बघतोय. नाश्ता झाला याचा. आलो आणि इथं थांबलोय. काय झाला काय माहिती भाई, फुल लाईन चोकअप झालं इकडची आपली, आणि समोरच्या तर येतात तरी. हे आपली लाईन थांबूनच राहिले पूर्ण. कशामुळे निघाली चल निघाली एकदाची. तो बघतो हाता उलटा, तेच बोलतो, त्याच्यामुळे अडकून राहते. गाडी बघ येण्यासारखी याची गाडी होती उलटी, त्याच्यामुळं ही गाडी थांबली ना मध्ये, त्याच्यामुळे थांबली. बस पण गेली असती इथून, पण ते बसला हे झाड आहे वाडाचं, ते बघ. फुलटन नाही अडकल गाडी, फुलटन नसल्यामुळे वाडाच्या झाडामुळे ते अडकले सगळेजण. ती आता ही गाडी पुढे येईल ना, तेव्हा हे निघाली का इकडून निघतील सगळेजण. फुल ट्रॅफिक झाली. हे पुढे पासून एवढे थांबले सर्वजण. केवढा आहे बघ ती. हो मग ते बोलताय काय ते बघ. गुरु निघाले रे बाबा, चल. बघ, हे नवीनच आहे सर्व मग सेटअप. टायर पण जोडाचे त्यांचे, ते बघ. मध्येच बोलतोय काय. सिलेंडरनी सगळीकडे वाट लावून टाकलंय. इथे रिपेअरिंगला पण लाईन लागले मला वाटतंय. नाही इथे नाही, सिलेंडरची रिपेअरिंग डायरेक्ट आहे. बघ गॅस नाही आला, खतरनाक विषय आहे. चल नाही हे तिकडची आहे, आपल्याला इकडे जायचं आहे. चलो, हे पण झालं काम. तो बोलतोय पाईपामध्ये गॅप घालती म्हणून बोलतोय ते वास येत होता. ठीक कशाला मारसेल, ठीक काय सारखी नसतं मारायची मूर्खा. सकाळी एकदा मारली गोष्ट वेगळी आहे, नसेल नसतं गोष्ट वेगळी आहे. नवीन गाडी घेतलं लोक भावचलतात ना, ते अशी जर तो काय पाईप आहे ना, पाईपात जाऊन ते गॅप घालते, मग ते पाईप कट केलं समोर, एवढा खराब झाला तो. बाकी ते रेग्युलेटर चांगला आहे, ठीक आहे. पोलिसांचा विषय ना, सावकाश अजून आपल्याला माहित नाही, तो पण हे नाही करा. चलो
इथे टाकायचे क्लच केबल आणि हा काय आला ठेव काय आलं काय होतंय काय होतंय लाव तर इथं आलो ती क्लच केबल इथं ऐका बोल विचार होती इथं नव्हते पीओसी पण काढायची पीओसी काढून घ्या मग बोलो आतून बोलो आणि जाऊया जे आपल्याला ते टूर आहे जे काय बोलतोय एनएसचा जो हॉर्न आपला लावलेला ना प्रेशर बरोबर तो झालाय खराब मग इथून परत 2 ते हॉर्न घेतले 220चे हॉर्न आहेत ना त्यांना आवाज मस्त आहे ती वाली जोडी घेतली दोन्ही आता मला गेलो का लावून टाकू ते एक झालं ह्याची एक क्लच केबल बदलली ना डायरेक्ट जाऊया गौरव पण आलाय गौरव थांब तिथं आलो बोललो आम्ही हा तेच यातली पावसाला छत्री पाहिजे आईला कामच 25 10 जणांना घेऊन जाऊ झाली काय रे सांगा तू बघ कसला लावलाय त्याने शांत होय ते बाबू त्याला बोलव शांत ते हे सोलीतून काहीतरी दे बोल त्याला आला आला बघितलं तर डेंजर आहे पोचले घरी अजून पण आहेत ना पापड आहेत चालू इकडं तर हॉर्न आणले ते हॉर्न चेंज करूया चलो लावूया आपण